प्रिय दादा, सप्रेम नमस्कार. राखी सणाच्या शुभप्रसंगी मला पत्र लिहिण्यास खूप आनंद होत आहे. सणावाराला माहेरी यावं असं कोणत्या नवविवाहित स्त्रीला वाटत नसेल. पण यावर्षी काही अपरिहार्य कारणांमुळे तुला आणि बाळूला राखी प्रत्यक्षात मुंबईत येऊन बांधणे शक्य नाही होत आहे. पण तुम्हा दोघांसाठी स्वतःच्या हाताने सुंदर राखी बनवून टपालाद्वारे पाठवत आहे. बाजारातल्या विकतच्या राखीपेक्षा या राखीमधून तुला जास्त आपलेपणा लाभेल अशी अपेक्षा आहे. सोबतच सुवासिक फुलझाडांच्या बिया देखील पाठवते आहे. त्यांना कुंडीत लाव आणि छान मोठे कर. ही झाडे जेव्हा मोठी होतील तेव्हा त्यांच्या फुलांचा सुगंध घरभर पसरेल आणि हाच सुगंध तुला तुझ्या लाडक्या बहिणीची आठवण करून देईल. आई बाबांना जप. बाळूला गोडगोड पापा. यावर्षी नाही आले म्हणून नाराज नका होऊ. पुढच्या वर्षी नक्की येईल. तुम्हा दोघांना उदंड आयुष्य लाभो व तुमच्या मनोकामना पूर्ण होवोत अशी ईश्वरचरणी रक्षाबंधनानिमित्त प्रार्थना करते. आई वडिलांना सप्रेम नमस्कार आणि सर्वांना रक्षाबंधन आणि नारळी पौर्णिमा सणाच्या हार्दिक शुभेच्छा. तुमची लाडकी पूजा.
अरे रांगोळी येते, काय बघतो? अरे प्राची, तू कधी येईल? झालो खूप वेळ. जा तू हातपाय धुवून घे. तुका राखी बांधूची हा ना? इलय गो. हे घे प्राची, हे लाडू खाऊया. अरे पण माझी ओळणी खाया. वळणी आणली तर गो. आई ती वळणी घेऊन ये वाईस. बघ बरा, आवडता काय? वा, गणपती बाप्पा मस्तच आ. काय मग तुझं काम कसं चालला? चल्ला बरा. पाऊस वाढलो त्याचे पेशंट वाढतं. वहिनी, ओल्या नारळाची करंजी मस्त झाली हा. पोटभर खा, तुझ्यासाठीच केलेत. वहिनी, तू मुंबईत न जाऊ रक्षाबंधना? अगं मी जर गेलं असतं तर ह्यांका तुमचं रक्षाबंधन कसं दिसलं असतं, होय की नाही हो?